हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण सायन्स म्हणजेच विज्ञान आणि तंत्रज्ञान हा जो सब्जेक्ट आहे आपल्या आयोगाच्या अभ्यासक्रमानुसार त्याची लेक्चरची सुरुवात आपण सुरू केलेली आहे. ह्या आधीही 7 पाठ झालेले आहेत आणि त्यामध्ये एक पर्यावरणाचा भाग सुद्धा झालेला आहे, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि अगदी सोपे आहेत, पण आपण बरोबर त्याचं प्रॉपर प्रिपरेशन करत नाही, त्यामुळे आपल्याला ते कन्फ्युजिंग होतं आणि हातातले मार्क्स सुद्धा तिथे निघून जातात. म्हणून मी हे जे व्हिडिओज बनवलेले आहेत आमच्या टीमनी ते अगदी स्पेशल जे स्टेट बोर्डचा रेफरन्स आहे, म्हणजे आयोग जो आपला आहे म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग हा फक्त स्टेट बोर्ड रेफरन्सनीच क्वेश्चन्स काढत असतो. त्यांना जास्त पीएचडी लेवलचे क्वेश्चन्स नको असतात, ठीक आहे, आणि ते काढत सुद्धा नाही. म्हणून मी जे हे व्हिडिओज बनवलेले आहेत ते सुद्धा स्पेशल रेफरन्स असेल यांना स्टेट बोर्डचा. तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तके वाचून झाल्यानंतर एक सिंपल फॉर्म मध्ये जर तुम्हाला रिव्हिजन करायचे असेल तर हे व्हिडिओ खूप हेल्पफुल असतील आणि आहेत सुद्धा. त्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट, मागचे 7 भाग बघून घ्या. मागच्या म्हणजे 7व्या भागामध्ये वनस्पतींचं वर्गीकरण केलेलं आहे. ह्या 8व्या भागामध्ये आपण प्राण्यांचे वर्गीकरण बघत आहोत. आणि त्याही पेक्षा महत्वाची अजून एक इन्फॉर्मेशन आहे की जे विज्ञान आणि तंत्रज्ञान मागचे 13, 14, 15 पर्यंतचे एमपीएससीने म्हणजे जी राज्यसेवा प्री होते त्याचे मी क्वेश्चनचे पेपर पण डिस्कस केलेले आहेत विश्लेषणामध्ये. तुम्ही ते सुद्धा बघून घ्या, त्याचे सुद्धा पार्ट्स अपलोड झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला वाचायचे काय आहे आणि आपले तिथं मार्क्स जाणार नाहीत. अजून माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की बरेच जण म्हणतात की मॅम थँक्स, खूप हेल्प होते. तर मला थँक्स म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचवा किंवा हे व्हिडिओज आहेत हे त्यांच्यासोबत शेअर करा. म्हणजे त्यांना सुद्धा त्यांच्या जे काही आपले ग्रामीण भागातील मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत ही सगळ्या गोष्टी जाऊ द्या, जेणेकरून त्यांना सुद्धा या गोष्टीचा फायदा होईल. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बऱ्याचशा भागांमध्ये क्लासेस नाहीयेत आणि खूप साऱ्या मित्रमैत्रिणी क्लासेस अफोर्ड करू शकत नाहीत. सो ही माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही खूप शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि अर्थातच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 8 एप्रिलला आता एक्झाम जवळ आलेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचं त्यांना रिव्हिजन होईल, त्यांना फायदा होईल. ठीक आहे, चला तर मग आज आपण सुरू करूया की प्राण्यांचं वर्गीकरण जो आपला भाग 8वा आहे. आणि त्यामध्ये आपण बघणार आहोत असमपृष्ठरज्जू प्राणी. त्यामध्ये बरेचसे 10 पार्ट आहेत त्यांचे. आणि समपृष्ठरज्जू यामध्ये रेप्टिलिया, मॅमेलिया, अॅम्फिबिया, पायसेस, प्रोटोझोआ, पोरिफेरा, सिलेंटेराटा ह्या सगळ्या गोष्टींचं वर्गीकरण कसं झालेलं आहे, त्यांची शरीर रचना कशी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्यांची उदाहरणे कोणती आहेत. परीक्षेमध्ये आपल्याला सगळ्यांनाच बघायला भेटेल की सांगा गोगलगाई ही कोणत्या वर्गातील प्राणी आहे. मग आपल्याला तिथं माहित पाहिजे की गोगलगाई ही मोलस्क या वर्गातील प्राणी आहे किंवा काय म्हणता येतील अॅनिमल आहे. तर मग असे प्रश्न जरा हटके प्रश्न येतात जे येतात एसटीआय, पीएसआय आणि एएसओच्या कंबाईन एक्झाम्सला. हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. मग हा जो व्हिडिओ असेल किंवा आतापर्यंत जे सायन्सचे व्हिडिओ आहेत ह्याशी रिलेटेड सुद्धा आहेत. चला तर मग आपण सुरू करूया आजचं लेक्चर, ज्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत. मग मागच्या व्हिडिओमध्ये आपण वनस्पतींचं वर्गीकरण बघितलं होतं. आज बघणार आहोत प्राण्यांचं वर्गीकरण. आणि त्यामध्ये जे व्हिटकर यांनी जे काही काय म्हणता येतील 5 इथं असे किंगडम हे केले होते किंवा सृष्टी सांगितल्या होत्या, त्यातील आपण वनस्पती बघितलेला आहे. आणि त्यानंतर आज बघणार आहोत प्राणी, जी 5वी असेल, 5वं सृष्टी असेल किंवा किंगडम असेल. तर मग किंगडम प्लांटी झालेले आहे. आज आपण डिस्कस करत आहोत किंगडम अॅनिमेलियाबद्दल. ठीक आहे, तर मग बघा वनस्पतीप्रमाणेच प्राण्यामध्येही प्रचंड प्रमाणात विविधता दिसून येते, हे आपल्याला माहित आहे. मग त्यांची निश्चित क्रमवारी लावल्यास त्यांचा पद्धतशीर अभ्यास करणे सोपे जाते. मग आता बघा प्राण्यांचं वर्गीकरण पुढील मुद्द्यांच्या आधारे करता येतं. मग यामध्ये असं म्हणू शकतो की रचनात्मक संघटन, त्यांची शरीर रचना कशी आहे, शरीर सममिती म्हणजेच असममित आहेत का सममित आहेत. त्यानंतर सममित प्राण्यामध्ये सुद्धा पुढीलपैकी अजून काही प्रकार पडतात, ज्यामध्ये द्विपार्श्व सममिती आहे, ज्यामध्ये बेडूक आणि उंदीर येतात, किंवा त्यामध्ये अरीय सममिती आहे ज्याला आपण हायड्रा, तारामासा वगैरे म्हणतो. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे गोलीय सममिती, ज्यामध्ये सी आर्चिनचे काही प्रकार येतात. हे आपण बघूया आता पुढे जाऊन. मग बघा प्राण्यांच्या अनेक जाती आहेत, त्या ओळखता याव्यात म्हणून त्यांची लक्षणे ध्यानात घेऊन त्यांना विशिष्ट नावे देण्याची पद्धत पडली आहे.
आणि उदाहरणार्थ बघा आपण बघितले होते की द्विनाम पद्धती जी कार्ल्स लिनियसने शोधून काढलेली आहे, यासाठी मागचा व्हिडिओ बघा, नंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून येईल की द्विनाम पद्धती काय आहे, व्हिटकरचे पंचसृष्टी काय आहे आणि त्यानंतर प्राण्यांचं वर्गीकरण कसं केलेलं आहे. मग बघा कुत्रा, गाय, मांजर इत्यादी प्राण्यांच्या विशिष्ट लक्षणावरून ते परस्पराहून वेगळे मानले गेलेत व त्यांना ठराविक नावे दिली गेलेली आहेत, हे आपण मागच्या व्हिडिओत बघितलेलं आहे. मग बघा प्राणी विज्ञानाच्या शाखेत अशा तऱ्हेचा अभ्यास केला गेला त्या शाखेला वर्गीकरण किंवा टॅक्सॉनॉमी असं म्हटलं जातं. काय म्हणतात? टॅक्सॉनॉमी. ठीक आहे. त्यानंतर बघा या शास्त्रानुसार विशिष्ट नियम व तत्वे यांच्या आधारे जगातील सर्व प्राण्यांचे निरनिराळे संघ, ज्याला आपण फायलम म्हणूया, आणि वर्ग ज्यांनाच आपण क्लास म्हणणार आहोत, हे पाडले गेले होते. मग सगळ्यात आधी सुरुवात कोणी केली हे क्लासिफिकेशन किंवा वर्गीकरण करण्याची? मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, ह्याही मध्ये थोडंसं एक रिवाइज बघूया आपण. तर अरिस्टॉटलने प्राण्यांचे वर्गीकरण जलचर, भूचर, खेचर आणि उभयचर या गटात केलं होतं आणि त्याचाच शिष्य थिओफ्रायटसने ह्याचंच वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण वृक्ष, झुडपे, शाख या गटात केलेलं आहे. मग बघा द्विनाम पद्धतीचा जनक कार्ल्स व्हॉन लिनी हा शास्त्रज्ञ आहे. याच पद्धतीने त्याने त्याचे नाव कॅरोलस लिनियस असं ठेवलं आणि त्यालाच वर्गीकरण शास्त्राचा जनक असं म्हटलं जातं. मला वाटतं 2014च्या काहीतरी प्री एक्झाम्स मध्ये जी द्विनाम पद्धती आहे ही द्विनाम पद्धती कोणी शोधून काढली असा प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं मिळून जाईल की तो प्रश्नाचं उत्तर जे होतं ते काय होतं, तर कॅरोलस लिनियस या शास्त्रज्ञाने काय केली होती, ही द्विनाम पद्धती शोधून काढली होती. तिथं आपल्याला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. चला तर बघूया मग आता सृष्टी, प्राणी किंवा किंगडम ॲनिमलिया ज्याला म्हटलं जातं, यामध्ये परत एक उपसृष्टी पडते जिला आपण मेटाझोआ म्हणतो. मग आता हे मेटाझोआचे जे वर्गीकरण आहे, मेटाझोआचं वर्गीकरण विभाग 1 मध्ये असमपृष्ठरज्जू प्राण्यामध्ये त्यांचे परत 10 प्रकार पडतात इकडे, किंवा 10 वेगवेगळे इथं संघ आहेत आणि त्यांची उदाहरणे आहेत जी आपण पुढे चलून बघणार आहोत. त्यामध्ये पहिला येतो प्रोटोझोआ. ह्यामध्ये येतात अमिबा, प्लाझ्मोडियम आणि पॅरामेशियम. त्यानंतर पोरीफेरा, त्यामध्ये त्याची उदाहरणे आहेत सायकॉन, बाथस्पंज जे आपण अंघोळीचा स्पंज वापरतो, आणि हायलोनिमिया. ठीक आहे. तर ही उदाहरणे आणि त्यांचे संघ लक्षात ठेवा. बऱ्याचशा एक्झाम्स मधून इथूनच प्रश्न येतात. सांगा तर मग प्रोटोझोआ जो संघ आहे त्याची उदाहरणे लक्षात आली पाहिजे आपल्याला, की लगेच सांगता आलं पाहिजे. अमिबा, प्लाझ्मोडियम, पॅरामेशियम इत्यादी कुणाची उदाहरणे आहेत, तर संघ प्रोटोझोआची उदाहरणे आहेत. त्यानंतर पोरीफेरा, सायकॉन, बाथस्पंज, हायलोनिमा. त्यानंतर सिलेंटेरेटा, हायड्रा, फायसेलिया, सी अॅनिमोन ही सिलेंटेरेटाची काय असतील, उदाहरणे असतील. त्यानंतर प्लॅटीहेल्मिन्थेस म्हणजेच प्लॅनेरिया, लिव्हर फ्लूक, टेपवर्म याने आपल्याला काही आजार सुद्धा होतात. ठीक आहे. त्यानंतर बघा नेमॅटोहेल्मिथेस म्हणजेच ॲस्कॅरिस, फायलेरिया, हुकमम ह्यांनी सुद्धा आपल्याला काही आजार होतात. आतड्याचे, पोटातील आतडे जे असतात त्यांचे आजार हे कारणीभूत असतात. ठीक आहे, त्या आजारांमध्ये. त्यानंतर बघा ॲनिलिडा, ह्यामध्ये गांडूळ ज्यांना आपण हे म्हणतो बरोबर, गांडूळ जे शेतकऱ्यांचा मित्र म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर लीच, त्यानंतर नेरिस. ठीक आहे. ऑर्थ्रोपोडामध्ये येतात खेकडा, त्यानंतर झुरळ, कोळी, मधमाशी, कोळंबी आणि विंचू हे ऑर्थ्रोपोडा संघातील काही उदाहरणे आहेत. मोलस्क मध्ये कोण येतं, हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप मोठा संघ आहे, कारण मोलस्क मध्ये खूप सारे प्राणी किंवा अॅनिमल्स इथं मिळतात. त्यामध्ये शंख, शिंपला, गोगलगाय, अष्टपाद वगैरे ह्या सगळे प्राण्यांचा समावेश कोणत्या संघात होतो, तर तो मोलस्क संघात होतो. मग इकॅनोडर्मॅटा म्हणजे तारामासा, सी आर्चिन ही इकॅनोडर्मॅटाची काय असतील, एक्झाम्पल्स असतील. हेमिकॉर्डेटा म्हणजे काय, तर बेलॅनोग्लॉसस, सॅकोग्लॉसस ही काय आहेत, हेमिकॉर्डेटाची उदाहरणे आहेत. आणि त्यानंतर कॉर्डेटा म्हणजे आपण येतो यामध्ये. मग मत्स्य येतील, त्यामध्ये उभयचर येतील, सरीसृप येतील म्हणजे सरपटणारे प्राणी ज्यांना म्हणतो. त्यानंतर पक्षी ज्यांना आपण एव्हज म्हणतो. आणि त्यानंतर मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी, त्यामध्ये जे आपल्या पिलांना जन्म देतात अशा प्राण्यांना तिथं सस्तन प्राणी असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये आपण सुद्धा येतो, मानव, त्यानंतर काही महत्वाचे गायी, म्हशी वगैरे आणि दुसरे काही प्राणी हे सस्तन गटामध्ये येतात किंवा सस्तन संघामध्ये येतात. आणि त्यांचा संघ काय आहे, तर ते कॉर्डेटा आहे. ठीक आहे. मग चला तर पहिला संघ बघूया, आज आपण डिस्कस करूया, ज्याला आपण पोरीफेरा म्हणतो. मग या पोरीफेरा संघाचा जे काही आहे ते ह्यांची शरीर रचना कशी असते बघा. पोरीफेरा जो संघ आहे याचे जे काही प्राणी असतात
त्यांची शरीर रचना त्यांच्या नावाप्रमाणेच यांच्या शरीरावर असंख्य छिद्रे असतात. बघा मी इथं आकृतीमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे. बघा हे असंख्य छिद्रे इथे दिसतील तुम्हाला. आणि म्हणूनच यांना असं पोरीफेरा असं नाव दिलेलं आहे किंवा ह्यांचं दुसरं नाव आहे रंध्री प्राणी. म्हणजे ह्यांच्या अंगावर काय असतात तर रंध्र असतात, म्हणून यांना रंध्री प्राणी सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे. तर मग यांच्या अंगावर असंख्य छिद्र असतात म्हणून त्यांना पोरीफेरा. आणि इथं छिद्र तुम्ही बघू शकता. हा आपला आंघोळीचा बाथ स्पंज जे आपण आंघोळीमध्ये वापरतो. ठीक आहे. त्यानंतर हा जे काय असेल ते, आणि त्यानंतर हा यू स्पंज वगैरे ते इथं वापरले जातात. किंवा गोड्या पाण्यातील स्पंज आहे हा गोड्या पाण्यातील स्पंज. ह्यांच्या पण आकारावर तुम्हाला छोटे छोटे असे लहान छिद्र दिसतील. आणि त्यांना काय म्हटलं जातं तर त्यांना रंध्र असं म्हटलं जातं किंवा ह्याला छिद्री संघ सुद्धा म्हटलं जातं. त्यांना ऑस्टिया म्हणतात. ठीक आहे. त्यांना काय म्हणतात तर ऑस्टिया म्हणजे सर्व प्रकारच्या स्पंजांचा समावेश या संघात होतो. आणि त्यांना काय म्हटलं जातं तर त्यांना ऑस्टिया म्हणतात. सर्व प्रकारच्या स्पंज जे असतात ह्यामध्ये असतात. आणि हे प्रचलन न करणारे आदित्रीशी संलग्न व असममित प्राणी असतात. बघा यांच्यातून कुठून तुम्ही सममिती काढू शकत नाही. कुठून तरी काढाल तर कुठेतरी दुसरीकडे जाऊन ती रेष तिकडे होते, म्हणून यांना असममित म्हटलं जातं. सममित म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीचे मधोमध तुम्ही दोन भाग करू शकता, पण हे प्राण्यांचे तुम्ही दोन भाग करू शकत नाही, म्हणून त्यांना असममित असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपलं शरीर बघा, मधोमध एक स्केलेटन असतं, इकडच्या बाजूचे आणि इकडच्या बाजूचे दोन भाग होतात आपल्या शरीराचे, म्हणून आपल्या शरीराची एक सममिती आहे जे आपण भूमितीमध्ये शिकतो. ठीक आहे. तर पण ह्या प्राण्यांची तुम्ही कुठूनच सममिती काढू शकत नाही, म्हणून त्यांना असममित प्राणी असं म्हटलं जातं. मग ह्यांचे उदाहरण काय तर मग सायकॉन, युस्पोजिया किंवा त्यानंतर आपल्या घरी जो आपण स्नानाचा हे वापरतो स्पंज वापरतो किंवा त्याला बाथ स्पंज असं म्हटलं जातं. तर ह्यामध्ये ह्या पोरीफेरा संघामध्ये ह्या सगळ्या प्राण्यांचा तिथं समावेश होतो. आणि ह्यांच्या शरीरावर असंख्य छिद्र असतात म्हणून त्यांना रंध्री प्राणी सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे. हा झाला पहिला संघ. पुढचा संघ बघूया ज्याला आपण सिलेंटरेटा म्हणूया किंवा संघ सिलेंटराटा असं म्हटलं जातं. मग हे जलचर असून बहुतेक हे समुद्रातच आढळतात. ज्यांची शरीर रचना अधिक विभेदन दर्शविते तिकडे. ठीक आहे. यांची जी शरीर रचना असते ही अधिक विभेदन दर्शविते. अरीय सममित असतात आणि द्विस्तरीय देहगुहा यांची असते. द्विस्तरीय देहगुहा आपण बघूया, उदाहरणामध्ये मी दाखवेलच तुम्हाला. आणि हे प्राणी सर्वसाधारणपणे दंड गोलाकृती म्हणजेच नळकांड्यासारखे असतात. इकडे बघा दिसेल तुम्हाला, हा हायड्रा प्राणी आहे. बघा हे दंड गोलाकृती आहे, याचा आकार एकदम असा नळकांड्यासारखा आहे. आणि हे जे काय असतील ह्याचे शरीराचे भाग असतील. ठीक आहे. तर मग बघा हे दंड गोलाकारासारखे असतात किंवा नळकांड्यासारखे असून त्यांची देहभित्ती द्विस्तरीय म्हणजेच कोशिकांच्या दोन थरांची बनलेली असते. ठीक आहे. आणि बाह्य स्तरामध्ये दंश कोशिका असतात. ह्या प्राण्यांचे प्रजोत्पादन जे असते ते मुकुलन पद्धतीने किंवा लैंगिक पद्धतीने होते. म्हणजे दोन्ही पद्धतीने होते, म्हणजेच मुकुलन पद्धत किंवा त्यालाच लैंगिक पद्धत सुद्धा म्हटलं जातं. मग या दोन्ही पद्धतीने ह्यांचं काय होतं प्रजोत्पादन होतं किंवा त्याला आपण रिप्रोडक्शन असं म्हणतो. ठीक आहे. मग बघा गोड्या पाण्यात लहान आकारमानाचे हायड्रा म्हणजे त्याला वासुकी म्हटलं जातं. या लहान आकाराच्या ज्या हायड्रा असतात या गोड्या पाण्यात आढळतात. तर खाऱ्या पाण्यात मोठ्या आकारमानाचे समुद्रपुष्प ज्याला सी अॅनिमोन असं म्हटलं जातं हे आढळतात. मग बघा इथं डायग्राम मध्ये मी दाखवलेलं आहे, हा हायड्रा आहे. ह्याचा जो आकार आहे शरीराचा तो नळकांड्यासारखा आहे. ठीक आहे. आणि हा झाला सीमॉन. हा सीमॉन सुद्धा समुद्रातच आढळतो, खाऱ्या पाण्यात आढळतो. आणि लहान आकाराचा जो हायड्रा आहे तो गोड्या पाण्यात आढळतो, तर मोठ्या आकाराचा जो हायड्रा आहे तो खाऱ्या पाण्यात आढळतो. मग हा संघ होता सिलेंटरेटा. आता बघा वसाहतीने राहणारे सुद्धा म्हणजे ह्याचे जे उदाहरण आहे ते असं पण सांगू शकता की वसाहतीने राहणारे जे आहेत ते कोरल्स आहेत, जे प्रवाळ म्हणतो आपण. ठीक आहे. हे खूप मोठ्या संचामध्ये राहतात. मग उदाहरणार्थ आपल्या भारत देशाच्या अरबी समुद्रामध्ये जे प्रवाळ बेट आहेत ती प्रवाळांचीच बनलेली आहेत किंवा कोरल्सची बेट बनलेली आहेत. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचं उदाहरण जर घेतलं तुम्ही तर ग्रेट बॅरियर रीफ म्हणून तिथे एक कोरल रीफ बनलेली आहे जी की खूप मोठं एक आकर्षण केंद्र आहे. कुणाचं तर जे टुरिस्ट वगैरे तिथे भेट द्यायला जातात त्यांचं हे एकत्र राहतात किंवा संघ करून राहतात, समुदायाने राहतात. पण काही सीमॉन वगैरे जे असतात हे पण एकत्र राहतात. पण एकटे राहणारे कोण आहेत मग ह्यांच्यामध्ये एकटे राहणारे हायड्रा आणि जेलीफिश ज्याला म्हणतो. जेलीफिश सुद्धा एक प्राणी आहे आणि हा सुद्धा एकटा राहतो. मग सीमॉन आणि कोरल्स जे असतात ज्यांना आपण प्रवाळ म्हणतो हे संघात राहतात, तर हायड्रा आणि जेलीफिश जे आहेत हे एकटे राहतात. हे होतं संघ सिलेंटरेटा बद्दल, ज्यांना आपण आंतरगुही सुद्धा म्हणतो. ठीक आहे. त्यांना दुसऱ्या नावाने म्हणजे काय तर त्यांना आपण आंतरगुही प्राणी सुद्धा म्हणून ओळखलं जातं. पुढचा संघ आहे तो म्हणजे प्लॅटी हेल्मिंथस किंवा हेल्मंथिस. ठीक आहे. मग ह्यांची जी शरीर रचना असते
यांच्या शरीर रचना ही रिबिनीप्रमाणे चपटी त्रिस्तरीय म्हणजे थ्री डायमेन्शनल ठीक आहे. आणि त्यानंतर द्विपार्श्व सममित असते, म्हणजे यांचं जे शरीराची जी रिबिन चपटी त्रिस्तरीय म्हणजे बघा ह्यामध्ये हे मुख, त्यानंतर पानासारखं शरीर आणि त्यानंतर उत्सर्गित छिद्र असतं. इथं एक्सिलटरी पोर वगैरे जे दिलेलं आहे बघा, ह्याला उत्सर्गित छिद्र असं म्हटलं जातं. मुख म्हणजे हे माउथ झालं आणि हे वेंट्रल सकर म्हणजे हे पानासारखे जे काही आकार आहे याचा, हे पानासारखे याचं शरीर असतं. ठीक आहे. तर ही एक अशी शरीर 3 स्तरावरची यांची काय असते तर शरीर रचना असते, जी खूप महत्वाची आहे. मग बघा ह्या प्राण्यांचे शरीर बाह्य, मध्य व अंतस्तर अशा 3 स्तरांचे बनलेले असते. ठीक आहे. बाह्य, मध्य आणि अंतस्तर. त्यानंतर बघा पोशिंद्याला हे चिकटून राहण्यासाठी यांच्यामध्ये आधार सूचक असतात. कुठले तर आधार सूचक, ज्यांना आपण हे बाह्य इथे दिलेले आहे आधार सूचक जे आहे हे व्हेंट्रल स्ट्रक्चर ज्याला म्हटलं जातं. आणि ह्यामुळेच हे दुसऱ्या प्राण्यांच्या शरीराला काय राहतात ते चिटकून राहतात पोशिंद्याला. हे परपोषी आहेत, स्वयंपोषी नाहीयेत. स्वयंपोषी कोण असतात तर स्वयंपोषी फक्त वनस्पती असतात. मग हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे इकडे. मग बघा अन्नद्रव्य शोषून घेण्यासाठी ह्यांच्याकडे एक मूक चूषक आहे, इकडे आहे हे ओरल सकर ज्याला म्हटलं जातं, हे ओरल सकर. ठीक आहे. बहुतेक प्राणी अंतःपरजीवी असतात, दुसऱ्यावर डिपेंड असतात, दुसऱ्याच्या शरीरामध्ये घुसून ते स्वतःचं तिथं न्यूट्रिशन कंप्लीट करत असतात किंवा पोषण कंप्लीट करत असतात. मग यांची उदाहरणे काय तर मग प्लॅनेरिया. ठीक आहे. हाच प्लॅनेरिया, त्यानंतर लिव्हर फ्लूक आणि त्यानंतर टेपवर्म. पुढच्या एका इमेज मध्ये मी दाखवलेला आहे बघा, हा जो आहे हा प्लॅनेरिया आहे. असा आकार असतो साधारणतः याचा, एका पानासारखा. आणि ह्याला सुद्धा ह्याचं शरीर सुद्धा परत 3 भागामध्ये तिथे काय असतं डिवाइड असतं. ठीक आहे. मग हे आपल्याला इथं लक्षात आलं पाहिजे की उदाहरणे कोणती कोणती आहेत. मग संघ प्लॅटीहेल्मिंथेसची, तर पट्टक्रमी किंवा त्याला स्टेप वर्म म्हटलं जातं. प्लॅनेरिया आणि लिव्हर फ्लूक ही महत्वाची उदाहरणे आहेत फायलम प्लॅटीहेल्मिंथेसची. ठीक आहे. मग हा 3रा संघ झाला. 4था संघ बघूया की तो कुठला आहे. संघ नेमॅटोहेल्मिंथेस किंवा त्याला नेमॅटोडा असं म्हटलं जातं. मग ह्यांची पण शरीर रचना जी असते ती त्रिस्तरीय, लांबट, बारीक आणि दंडाकृती असते. त्यांना गोलाक्रमी सुद्धा म्हटलं जातं. त्यांचा आकार असा दंडाकृती असल्यामुळे त्यांना गोलाक्रमी सुद्धा तिथं म्हटलं जातं. हे आपल्याला माहित पाहिजे. बघा मग हे अंतःपरजीवी व एकलिंगी असतात. आणि या संघातील प्राण्यांना सूत्रक्रमी किंवा जंत म्हटलं जातं. जे आपल्या पोटात वगैरे जंत होतात ना ते ह्याच याच्यातले येतात. त्यानंतर ते दोऱ्यासारखे किंवा लांबट नळीच्या आकाराचे असून त्यांच्या शरीरावर एक चिवट आवरण असते. काही सूत्रक्रमी स्वतंत्रपणे जीवन जगतात आणि ते पाण्यात अगर मातीत राहतात, म्हणजे दोन्ही ठिकाणी आढळतात. ते पाण्यात पण आढळतात आणि मातीत पण आढळतात. तर काही परजीवी असून वनस्पती व प्राणी यांच्या शरीरात राहून अनेक रोग उत्पन्न करतात. मग उदाहरण घेतलं तर आपल्या पोटात जंत होतात बघा लहान मुलांना, किंवा जे काही लहान मुलं असतात त्यांच्या पोटात जंत झाली की त्यांना त्रास होतो. एक तर त्यांना शौचास साफ होत नाही, त्यानंतर त्यांचं पोट दुखतं आणि जे मूल असतं ते सारखं तिथं किरकिर करत असतं. ठीक आहे. तर मग म्हणून हे सगळे जे परजीवी असतात हे बहुतेक करून दुसऱ्याच्या शरीरातच आढळतात. त्यामध्ये वनस्पती, प्राणी आणि त्यामध्ये आपण पण येतो. ठीक आहे. मग बघा नारू, अंकुशक्रमी, ॲस्कॅरिसिस इत्यादी सूत्रकर्मी मानवी शरीरात सापडतात. आणि ह्या सूत्रक्रमीमुळे कोणते रोग होतात बघा, काही एक्झाम्स मध्ये ह्या प्राण्यांमुळे होणारे रोग सुद्धा विचारलेले आहेत. मग बघा सूत्रक्रमीमुळे होणारे रोग, हत्ती रोग म्हणजे काय तर एखाद्या हत्ती रोगाचा पेशंट तुम्ही बघितला असेल बघा, तो खूप पाय सुजतो आणि त्याच्यावर असे पाणी येत राहतं त्या पायामधून सारखं. ठीक आहे. मग आता एक प्रश्न इथून तुमच्यासाठी, महाराष्ट्रामध्ये हत्ती रोग निवारण केंद्र कुठं आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. ठीक आहे. आणि हत्ती रोगाची काय काय लक्षणे असतात ते मी इथं सांगितलेलीच, की हत्ती रोग जो असतो तो पाय एकदम सुजतो त्या व्यक्तीचा, त्यातून चिकट आणि एकदम असा हत्तीच्या पायासारखा दिसायला लागतो, म्हणून त्याला हत्ती रोग नाव दिलेलं आहे. मग तुम्ही मला सांगा हत्ती रोग निवारण केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठं आहे. त्यानंतर नारू रोग, तुम्ही मकरंद अनासपुरेचा मूवी बघितलेलाच असेल. ठीक आहे. तर त्यामध्ये नारू म्हटलं जातं. ते म्हणतात की नारू नको म्हणून, नारू हे रोगाचं नाव आहे. तर खरंच ते रोगाचं नाव आहे आणि ते कोणामुळे होतात तर हे नेमॅटोहेल्मिंथेस किंवा त्यालाच आपण नेमॅटोडा असं म्हणतो. ठीक आहे. मग त्यानंतर जंतविकार जे लहान मुलांमध्ये खूप बघायला मिळतात. त्यानंतर जे उदाहरणं आहेत यांची तर हे कोणती आहेत मग ॲस्कॅरिस, फायलेरिया, हुकवर्म आणि पिनवर्म ही ह्या प्राण्यांची उदाहरणांची नावे आहेत जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मग बघा हे जंत दिसतात कसे.
आता साधारणतः यामध्ये मेल आणि फिमेल दोन स्ट्रक्चर असतात. तर मेल जो असतो तो साधारण आकाराने थोडासा छोटा असतो फिमेल पेक्षा, आणि त्यांचं परत शरीर जे असतं 3 याच्यामध्ये डिवाइड असतं, त्रिस्तरीय रचना असते. परत त्यांच्यामध्ये अॅनस मधली जी बॉडी आहे आणि त्यानंतर माउथ वगैरे ज्याला आपण म्हणतो, हे सगळं इथं तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर मग यांची उदाहरणे आणि ह्यांच्यापासून होणारे रोग तुम्हाला लक्षातच ठेवायचे आहेत. यामध्ये शॉर्टकट काही नाहीये. ठीक आहे. पुढचा संघ बघा, ज्याला आपण अॅनिलिडा असं म्हणतो, 5वा संघ असेल हा. हे प्राणी त्रिस्तरीय लांबट दंडाकृती असून हे खंडीभूत क्रमी म्हणतात. यांना खंडीभूत क्रमी म्हटलं जातं. खंड असतात यांच्या शरीराचे. ठीक आहे. खंडाखंडामध्ये ते डिव्हाइड असतात. मग असं म्हणू शकतो की आपण हे जे संघ अॅनिलिडा आहे ह्याचे जे प्राणी असतात हे खंडीभूत असतात. उदाहरणार्थ गांडुळाचं उदाहरण घ्या तुम्ही. 3 खंडामध्ये तो डिव्हाइड असतो. पहिला मुख, त्यानंतर जे काही छोटे छोटे त्यामध्ये खंड असतात, आणि त्यानंतर शेवटी गुदद्वार, जिथून ते काय म्हणू शकतो त्याची जी विष्ठा असते ती मातीत मिसळून जे काही मातीची सुपीक बनवते, म्हणूनच त्यांना शेतकऱ्यांचा मित्र असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर मग बघा, प्राण्यांचे शरीर अनेक खंडांनी बनलेले असते. अशा गांडुळासारख्या प्राण्यांचा या संघामध्ये समावेश आहे. मग हे प्राणी त्रिस्तरीय असून त्यांची देहभित्ती आणि अन्ननलिका ह्यामध्ये एक प्रशस्त पोकळी असते. तिला देहगुहा असं म्हटलं जातं. ठीक आहे. आणि त्यानंतर हे जे काही देहगुहा वगैरे म्हणजे हे जे गांडूळ जमिनीत बिळे करून राहतात आणि मातीत असणारे सेंद्रिय पदार्थ खातात आणि त्यांच्या विष्ठेमुळे जमीन सुपीक बनते. म्हणजे गुदद्वारातून जे काही विष्ठा ते बाहेर टाकतात मातीमध्ये, त्या विष्ठेमुळेच ते जमीन काय होते, सुपीक बनते. आणि म्हणूनच गांडूळ खत वगैरे जास्त वापरतात शेतकरी, जेणेकरून जे काही सेंद्रिय खतांचा वापर आहे त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि जे काही पर्यावरणाचा जो ऱ्हास वगैरे असतो तो इथून होत नाही. म्हणून हे गांडूळ खत खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी गांडुळांचा जे हे आहे खताचा वापर करणे, गांडूळ खतांचा, ते खूप इम्पॉर्टंट आहे शेतीच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे. तर त्यानंतर याचं दुसरं उदाहरण असेल जळू. जळू ही बाह्य परजीवी असून ती पाण्यात आढळते. विशेषतः ही साचलेल्या पाण्यात आढळते. जे पाणी असं एकदम हिरवंगर्द दिसायला लागतं ना, त्या पाण्यामध्ये हे प्राणी आढळतात. आणि जर त्यामध्ये गाई म्हशी जर बसल्या तर त्यांच्या शरीरात जातात ते. ठीक आहे. त्यांच्या शरीराला छिद्र करून त्यांच्या शरीरात घुसतात, म्हणून यांना बाह्य परजीवी असं म्हटलं जातं. ते त्या शरीराच्या म्हणजे त्या प्राण्याच्या शरीरात घुसतच जातात जोपर्यंत त्याचा तिथं हे करता येणार नाही, म्हणजे काहीतरी उपाय करता येणार नाही. ठीक आहे. तर मग ह्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. आणि एक ऍडिशनल इन्फॉर्मेशन अशी की ज्यावेळेस जो जळू असतो, हा जळू जर म्हशीच्या किंवा गायीच्या शरीरात तिकडे गेला तर त्यावर असं एक उपाय आहे की बाकीच्या ज्या गोष्टी असतात, जसं तंबाखूचं वगैरे उदाहरण, तंबाखू आपल्या शरीरासाठी चांगला नसतो, पण हा जळू जर तिथं घुसला असेल त्या शरीरामध्ये त्या प्राण्याच्या, तर तंबाखू तिथं चावून त्यावर टाकला जातो, तर जळू लगेचच बाहेर येतो. ठीक आहे. तर मग हे काही उपाय आहेत. आणि म्हणूनच साचलेल्या पाण्यामध्ये वगैरे आपण कधी जायला नाही पाहिजे, कारण इथं जळू हे असू शकतात. उदाहरणार्थ जास्त हा जो धोका असतो ह्या प्राण्यांचा किंवा जळूचा, हा पावसाळ्याने साचलेलं जे पाणी असतं त्यामध्ये खूप आढळतात. मग बघा, नेरिस हे प्राणी दुसऱ्या प्राण्यांचा तिसरा प्रकार आहे हा, किंवा तिसरं उदाहरण आहे हे, की हे प्राणी जे आहेत हे समुद्रात राहतात. यांचं जे प्रजनन होतं, कुणाचा संघ अॅनिलिडाचं, तर हे कसं होतं, तर हे लैंगिक प्रजनन करतात. मग यांचे उदाहरण बघा, गांडूळ, लीच, नेरिस आणि जळू ही उदाहरणे आपल्याला लक्षात ठेवायची, कारण परीक्षेमध्ये त्यांची शरीर रचना वगैरे विचारणार नाही तर त्यांची उदाहरणे सुद्धा विचारतील, हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर बघा, पुढचा संघ 6वा संघ, ज्याला आपण ऑर्थ्रोपोडा असं म्हणतो. मग प्राणी सृष्टीतील म्हणजे जे काही किंगडम अॅनिमलिया आहे ह्यामधील हा सर्वात मोठा संघ आहे. या संघात खेकडे, शेवंडे, सहस्त्रपाद, गोम, विंचू, कोळी, कीटक इत्यादींचा समावेश असतो. आणि ह्यांचे शरीर खंडयुक्त असून शरीरावर कायटिन या कठीण द्रव्याचे जाड आवरण असते तिकडे. आणि याला बाह्य कंकाल, बाह्य सांगडा असे म्हणतात. कायटिनला जे काही जे जाड तिकडं कठीण आवरण बनतं ना, तर त्याला काय म्हणतात, तर बाह्य कंकाल असं म्हणतात. मग त्यांचे जे शरीराचे संरक्षण करण्यात म्हणजे त्याने शरीराचे त्यांच्या संरक्षण होतं आणि ठराविक काळाने ते गळून पडतात आणि त्याच्या जागी तिथं परत नवीन कंकाल तयार होतं. उदाहरण बघा, एक उदाहरण बघा की जो कात असते, सापाची कात, जसा जसा तो लांब व्हायला लागतो तसं तसं ते वरचं एक आवरण असतं. मग तो लांब झाला की ती कात निघून जाते, मग दुसरी कात येते, परत तो पडत वाढत गेला की ती कात निघून जाते, परत दुसरी कात येते. तसंच या ऑर्थ्रोपोडाचं सुद्धा उदाहरण आहे. तर मग ते लक्षात ठेवायचं की यांच्या जे बाह्य कायटिन नावाचं एक बाह्यचं द्रव्यांचं इथे एक आवरण असतं आणि याला बाह्य कंकाल म्हणतात. त्यांच्यापासून त्या शरीराचं रक्षण करतात आणि काही ठराविक काळाने ते गळून पडतं, परत एक नवीन कंकाल होतं, परत ते तिथं गळून पडतं. म्हणजे
असं हे चक्र चालू असतं, ही सायकल नेहमी कंटिन्युअस असते. या प्रक्रियेला निर्मोचन किंवा कात टाकणे असं म्हणतात. म्हणतो ना आपण सापाने कात टाकलेली आहे, ठीक आहे, तर हेच उदाहरण आहे त्याचं. त्यानंतर बघा, या प्राण्यांना पायांच्या अनेक जोड्या असून प्रत्येक पाय अनेक सांध्यांनी युक्त असतो. उदाहरणार्थ तुम्ही खेकडा बघितला असेल पाण्यातला, ठीक आहे, पावसाळ्यात खूप बघायला भेटतात, तर ते एक उदाहरण आहे. खेकड्यांना खूप पायाच्या जोड्या असतात तिकडे आणि ते सांध्यांनी युक्त असतो. मग यांच्या शरीरातील जे देहगुहा फार लहान असून त्यात रक्त भरलेले असते म्हणून तिला रुधिर गुहा म्हणतात. हृदय अन्ननलिकेच्या वरच्या बाजूला असते आणि या प्राण्यांच्या जीवनचक्रात रूपांतरण म्हणजेच प्रौढ अवस्था तयार होत असताना रूप व संरचना यात होणारे बदल तिथं आढळतात. हे कोणाच्या बाबतीत आहे तर हे संघ ऑर्थ्रोपोडाच्या बाबतीत आहे, जे आपल्याला माहित पाहिजे. ठीक आहे, चला तर मग ह्यांची उदाहरणे मी सांगितलेलीच आहे तुम्हाला. खेकडे, शेवंडे, सहस्त्रपाद, गोम, विंचू, कोळी, कीटक ह्या सगळ्यांचा ह्या ऑर्थ्रोपोडामध्ये काय होतो, समावेश होतो. मग बघूया पुढे काय आहे. तर मग ऑर्थ्रोपोडा संघात अनेक वर्गांचा समावेश आहे. मग आता ऑर्थ्रोपोडा जो संघ आहे त्याला परत डिव्हाइड केलेले आहे. त्यामध्ये येतात पहिले क्रस्टेशिया, ज्यांना आपण कवचधर वर्ग म्हणतो. ह्यांच्यावर कवच असतो एका कायटिन नावाच्या पदार्थाचा. त्यामध्ये येतात मग खेकडे, शेवंडे, झिंगे, हे सगळे खाल्ल्या जातात. ठीक आहे, समुद्रात मिळतात, गोड्या पाण्यात मिळतात, त्यामुळे ह्यांना खाण्यात सुद्धा यांचा समावेश होतो. त्यानंतर आहे मिरिओपोडा किंवा आयुधपाद वर्ग, म्हणजे ह्यात सहस्त्रपाद व गोम यांचा समावेश होतो. गोम माहित असेल तुम्हाला, खूप पायाच्या जोड्या असतात, तिला अशी लांब असते आणि असे तिच्या अंगावर जे पाय असतात खालतून ते आपल्याला माहित असतं. ठीक आहे, तर मग ह्या प्राण्यांचे शरीर अनेक खंडांनी बनलेले असून प्रत्येक खंडावर उपांगाची किंवा अवयवाची किमान एक जोडी असते. ठीक आहे, त्यानंतर तिसरा ह्याच्यामध्ये एक वर्ग येतो, त्याला आपण इन्सेक्टा किंवा कीटक वर्ग म्हणतात. हा वर्ग म्हणजे हा एक मोठा वर्ग असून या प्राण्यांची शरीर, डोके, वक्ष आणि उदर अशा 3 भागांचे असते. वक्षांवर पायांच्या 3 व पंखांच्या सामान्यतः 2 जोड्या असतात. मग यामध्ये उदाहरणार्थ कोण कोण येतील तर ह्यामध्ये उदाहरण जर बघितलं तर मग फुलपाखरू, कीटकचे सर्व. ठीक आहे, तर मग हे जे काही असतील हे सगळे ह्यामध्ये येतात आणि ह्यामध्ये फुलपाखरू, त्यानंतर झुरळ वगैरे हे सगळे कीटक या इन्सेक्टा वर्गामध्ये येतात किंवा कीटक वर्गामध्ये येतात, हे लक्षात ठेवायचे. बघा, त्यानंतर येते अॅरिक्निडा किंवा त्यालाच आपण अष्टपाद वर्ग म्हणतो. ह्यांच्या शरीराचे जे शिरोवक्ष म्हणजेच डोके आणि वक्ष, वक्ष म्हणजे काय तर छाती, ठीक आहे, ज्याला आपण छाती वगैरे म्हणतो, व उदर असे 2 भाग असून पायांच्या 4 जोड्या असतात. ह्यामध्ये कोण कोण येतात मग विंचू, कोळी, गोचिड. गोचिड हे प्राण्यांच्या जे गाई म्हशी असतात किंवा शेळ्या वगैरे जे असतात ना, तर त्यांच्या पायांच्या मधल्या बाजून चिटकून राहतात आणि हे गोचिड काय करतात तर हे गोचिड त्यांचं रक्त शोषण करत असतात. त्यानंतर माईट किंवा आपण दुसरे एक उदाहरण घेऊया की ज्यांना आपण, तर हे जे गोचिड असतात असे प्राण्यांच्या शरीराला चिटकून असतात आणि तिथे ते रक्त शोषण करत असतात. त्यानंतर बघा, हे जे वरील 4 वर्ग आहेत, जसं आपण बघितलं की क्रस्टेशिया म्हणजे कवचधर, त्यानंतर मिरिओपोडा त्यांना आयुधपाद वर्ग, त्यानंतर इन्सेक्टा म्हणजे कीटक वर्ग आणि अॅरॅक्निडा म्हणजेच अष्टपाद वर्ग. ह्या 4 वर्गांशिवाय सुद्धा ऑर्थ्रोपोडा हा जो संघ आहे हा ट्रायलोबाइट या वर्गाचाही समावेश यामध्ये होतो. सध्या हे प्राणी अस्तित्वात नाहीयेत आणि ह्या वर्गात अंतर्भाव केलेले सर्व प्राणी जीवाश्म रूपाने गतकालीन जीवांच्या अश्मीभूत अवशेषांच्या रूपाने आढळतात. जसं काही प्राणी असतील तर तुम्हाला जर माहित असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की संघ ट्रायलोबाइट मध्ये कुठले प्राणी येतात. हे अस्तित्वात नाहीयेत, हे जीवाश्म रूपाने आहेत, त्यामुळे ह्यांचा काही एवढा अभ्यास केलेला नाहीये किंवा ह्यांच्यामध्ये आपल्याला ह्यावर प्रश्न विचारले जाणार नाहीत. तर मग हे 4 जे संघ आहेत, आर्थ्रोपोडा संघातील जे वर्ग आहेत हे तुम्ही लक्षात ठेवायचे विथ एक्झाम्पल. ठीक आहे, चला तर मग पुढचा संघ बघूया, ज्याला आपण मोलस्क म्हणतो किंवा जे गोगलगाय वगैरे सापडतात ते ह्याच संघामध्ये सापडतात, जे आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, तर त्यालाच आपण फायलम मोलस्क किंवा मोलस्क म्हणजे काय तर मोलस्कचा अर्थ होतो मृदू, मऊ. ठीक आहे, मृदू किंवा मऊ, एकदम मऊसर, गुळगुळीत असे. मग बघा, हा प्राण्यातील दुसरा मोठा संघ आहे. पहिला कुठला होता तर तो ऑर्थ्रोपोडा होता. त्यानंतर दुसरा मोठा संघ कुठला आहे तर मोलस्क आहे. यात समाविष्ट केलेल्या प्राण्यांचं खूपच वैशिष्ट्य आढळते. यांचे शरीर मऊ असून ते कठीण शंखामध्ये राहतात.
उदाहरणार्थ गोगलगाय जी पाठीवरतीचं घर घेऊन फिरत असते. त्यानंतर बघा शरीराचे 3 भाग पडतात ह्यांचे. त्यामध्ये पहिला येतो अग्रभाग, ज्यामध्ये डोके, यामध्ये डोके यात ज्ञानेंद्रिय असतात. त्यानंतर पृष्ठभाग पचन संस्थेचा भाग असतो आणि त्यानंतर पश्चभाग म्हणजे प्रचलनासाठी स्नायुमय पाद किंवा पाय असतात. म्हणजे ह्या प्राण्यांचे जे शरीर असतं हे 3 भागामध्ये डिवाइड असतं, अग्रभाग, पृष्ठभाग आणि पश्चभाग. मग बघा बहुसंख्य जे असतात ते जलचर असून शरीर अखंडित मृदू कवचाने आच्छादलेले त्रिस्तरीय द्विपार्श्व सममित असममित असते आणि हे प्राणी जे असतात हे एकलिंगी असतात. उदाहरण बघा शंख, शिंपला, गोगलगाय जे आपण नेहमीच बघतो, पावसाळ्यात आपल्याला नेहमी बघायला मिळतात. ज्या काही छोट्या छोट्या गोगलगाय असतात त्यांचं घर पाठीवर घेऊन फिरत असतात. हे बघा ह्या दिसतील तुम्हाला, ह्या गोगलगायीच आहेत. ठीक आहे, तर ह्या गोगलगायी, त्यानंतर शिंपले, त्यानंतर हा जो ऑक्टोपस आहे हा सुद्धा ह्याच वर्गामध्ये येतो, ज्याला आपण मोलस्क असं म्हणतो. ठीक आहे, ऑक्टोपस कशाशी रिलेटेड आहे असं म्हटलं जाते की ऑक्टोपसचे फुटबॉलचं जे काही वर्ल्ड कप होतं, फिफा वर्ल्ड कप, त्याची भविष्यवाणी हा ऑक्टोपस करतो. आता किती खरं आहे किती खोटं आहे माहिती नाही, पण एक आपण लक्षात ठेवण्यासाठी ठेवूया की जो ऑक्टोपस आहे भविष्यवाणी करतो तो मोलस्क या संघातील आहे. ठीक आहे, तर मग ही गोगलगाय आहे बघा, यांचं जे शरीर असतं हे या अशा शंखामध्ये येतं, ते त्यांना झाकून घेतात आणि त्यांचं फिरणं झालं की ते एकदम त्यामध्ये जाऊन बसतात, म्हणजे सुरक्षित असतात ते. आणि यांचे जे वरचं कवच असतं ते कठीण असतं. कशापासून बनलेलं असतं ते? शंख हे कार्बोनेट पासून बनलेले असतात. ठीक आहे, तर मग ह्यामध्ये म्हणजे ह्या मोलस्क संघामध्ये एवढ्यांचा तिथं अंतर्भाव केला जातो, ज्यामध्ये शिंपला, गोगलगाय, ऑक्टोपस ज्यांना शुंडके असतात, ही ऑक्टोपसची शुंडके आहेत हे लक्षात ठेवा, यांना शुंडके असं म्हटलं जातं आणि ह्या शुंडकाच्या साहाय्याने ते त्यांची कामे तिथं करत असतात. यांच्या मध्यभागी एक डोळा सुद्धा असतो, त्यानंतर नलिका सुद्धा असतात आणि महत्वाचं म्हणजे ह्यांच्यामध्ये चूषक सुद्धा असतात. इथं दिसतील तुम्हाला अशी चूषके. ठीक आहे, हे चूषके काय करतील तर जे काय अन्न वगैरे असतील ते सक करून घेण्याचा तिथं प्रयत्न करतात, जेणेकरून ते त्यांची उपजीविका भागवत असतात. पुढचा जो संघ आहे तो बघूया, इकानोडर्मॅटा. संघ 8वा आहे हा आणि त्याचं नाव आहे इकायनोडर्मॅटा. या संघातील प्राणी फक्त समुद्रातच राहतात, खाऱ्या पाण्यातच असतात. ते त्रिस्तरीय व देहगुहा युक्त आहेत. त्यांच्या शरीरावरील आवरण कॅल्शियम तक्ते किंवा कंटिका, ठीक आहे, कॅल्शियम तक्ते व कंटिका म्हणजे लहान काटे यांनी बनलेले असते. चलनवलनाकरिता त्यांच्या शरीराच्या खालच्या बाजूस नालपाद असतात. त्यांच्या शरीरात अभिसरणाकरिता एक विशेष प्रकारचे जलवाहिका तंत्र सुद्धा असते. आता यांची उदाहरणे कोणती तर मग इकानोडर्मॅटा संघामध्ये येतात तारा मासा, भंगूर तारा, समुद्री आर्चिन, सागरी काकडी ज्याला सी कुकुंबर असं म्हटलं जातं, इत्यादी प्राण्यांचा ह्या संघामध्ये इथं समावेश होतो. आणि हे प्राणी वेगवेगळ्या वर्गात समाविष्ट केलेले आहेत हे आपल्याला माहित पाहिजे. मग बघूया यांची उदाहरणे की तारा मासा कसा देतो, सी कुकुंबर कसं दिसतं. तर बघा साधारणतः हा असा दिसेल तारा मासा, जे की इकानोडर्मॅटा या संघामध्ये येतो हे आपल्याला माहित पाहिजे. त्यानंतर हे असेल सी कुकुंबर. ठीक आहे, आणि त्यानंतर आहे हा सी आर्किन, म्हणजे एकदम असे खूप असे आकर्षक दिसतात हे बघायला गेलं तर. ठीक आहे, तर ह्या सगळ्यांचा समावेश कुठं होतो तर ह्या सगळ्यांचा समावेश इकानोडर्मॅटा म्हणजेच फायलम इकानोडर्मॅटा मध्ये होतो. इकिनोज म्हणजे काटे आणि डर्म म्हणजे त्वचा. ठीक आहे, तर बघा यांच्या शरीरावर असे काटे काटे दिसतील, म्हणजेच त्वचेवर काटे आहेत, म्हणून याला इकायनोडर्मॅटा म्हटलं जातं. इकिनोज म्हणजे काटे आणि डर्म म्हणजे त्वचा. ठीक आहे, तर हे असतील कुठले तर इकायनोडर्मॅटा. ठीक आहे, पुढचा संघ बघूया जो परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे, ज्याला आपण हेमिकॉर्डाटा म्हणतो. बघा प्रामुख्याने हे सुद्धा सागर निवासीच आहेत आणि हे समुद्रामध्ये बिळे करून राहतात. समुद्रामध्ये बीळ करून राहतात, जसे उंदीर जमिनीत बीळ करून राहतात तसे हे समुद्रात बीळ करून राहतात. शरीर जे आहे मृदू, अखंडित, त्रिस्तरीय, द्विपार्श्व सममित असते. मग फक्त भ्रणावस्थेतच पृष्ठरज्जूंचे अस्तित्व असते. त्यानंतर यांच्या शरीराचे 3 भाग पडतात, ज्यामध्ये सोंड, कॉलर आणि प्रकांड असा भाग असतो. ठीक आहे, तर उदाहरण जर घेतलं तर एक असं आपण काढूया की ज्याला आपण बेलॅग्नोसस म्हटलं जातं. तर या बेलॅग्नोससची जर मी अशी आकृती काढली तर ही त्याची सोंड असेल, जशी हत्तीची सोंड असते तशी. ठीक आहे, त्यानंतर हा भाग येईल साधारणतः कॉलरमध्ये. कॉलर म्हणजे आपल्या शर्टाची जशी कॉलर असते तशी ह्यांना सुद्धा कॉलर असते. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा हे याची अशी पूर्ण अशी शरीर रचना असेल, ज्यामध्ये असे काहीतरी इथं अवयव असतील ह्याचे, आणि परत हे पूर्ण असं शरीर इकडे तयार होईल, ज्यामध्ये एकदम शेवटी असा इकडे काय असेल तर गुदद्वार असेल विष्ठेसाठी. ठीक आहे, गुदद्वार.
त्यानंतर हे पूर्ण याचं शरीर आहे आणि याचं नाव आहे बॅलेग्नोग्लॉसस. ठीक आहे, ह्याची आकृती अशी तयार होईल. बघा, मग श्वसनासाठी हे कल्लविदरे असतात ह्यांना. जसं आपण श्वसन कसं तयार घेतो, तर मग आपले काय फुफ्फुसे वगैरे आहेत किंवा नाकावाटे जी हवा जाते ती फुफ्फुसांमधून स्वच्छ होऊन परत आपण तिथे हे करतो, श्वसन करतो. तसंच ह्यांच्यासाठी कल्लविदरे असतात आणि ह्यामध्ये लैंगिक प्रजनन होते. मग ह्यांची उदाहरणे कोणती आहेत, तर बेलानोग्लॉसस आणि सॅकोग्लॉसस ही 2 उदाहरणे आहेत हेमिकॉर्डेटा संघाची. आणि हेमिकॉर्डेटाचा जो संघ आहे हे कुठं राहतात, तर हे विशेषतः सागरामध्ये राहतात आणि सागरामध्ये सुद्धा हे बीळ करून राहतात. ठीक आहे, हे महत्वाचं आहे, हे थोडंसं लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा जो संघ आहे तो पुढचा संघ म्हणजे पुढचा संघ म्हणण्यापेक्षा आपण दुसरा विभाग बघणार आहोत. आतापर्यंतचे संघ बघितले, संघ हेमिकॉर्डेटापर्यंत. आता पुढचा जो विभाग आहे तो आहे समपृष्ठरज्जू. या आधी जे होते असमपृष्ठरज्जू, हे आहेत समपृष्ठरज्जू प्राणी. आणि ह्यामध्ये खूप महत्वाचा संघ आहे ज्याला आपण कॉर्डाटा म्हणतो, किंवा ज्यांच्यामध्ये पाठीचा कणा उपलब्ध असतो, त्यांच्यामध्ये असं म्हणू शकतो की काही महत्वाचे असे तिथे स्पेशल फीचर्स असतात, किंवा त्यांचे जे काही विकास झालेला असतील, किंवा श्वसन जे आहे ते कल्लविदरे आणि फुफ्फुसे असतात, चेतारज्जू असतात, हृदय अधर बाजूस असते. आणि हा जो संघ आहे हा संघ परत 6 विभागात किंवा वर्गात विभागलेला आहे. मग बघा, कॉर्डाटा म्हणजे काय, तर शरीरास आधार देणारा पृष्ठरज्जू असतो. ह्यांच्यामध्ये विकासाच्या कोणत्या ना कोणत्या अवस्थेत पृष्ठरज्जू असतोच. मग श्वसनासाठी कल्लविदरे किंवा फुफ्फुसे असतात. चेतारज्जू एकच असून पृष्ठबाजूस नालीसारखा पोकळ असतो. हृदय अधर बाजूस असते. आणि हा संघ परत 6 वर्गात विभागलेला आहे. कुठला, तर मग कॉर्डाटा. ठीक आहे, चला तर मग बघूया याचे उपसंघ कुठले कुठले पडतात. मग त्यामध्ये तो उपसंघ पहिला येतो तो युरोकॉर्डाटा. ठीक आहे, ह्यांचं जे शरीर असतं ते कंचकयुक्त बाह्य कवची प्राणी आहेत. हे बहुधा सागरातच आढळतात. हे उभयलिंगी असतात. मग ह्यांची उदाहरणं बघा, ऍसिडियन, डोलिओलम आणि आयकोप्लेरा. त्यानंतर येतो दुसरा जो संघ आहे तो सेफॅलोकॉर्डेटा. ह्यामध्ये पृष्ठरज्जू संबंध शरीरांच्या लांबी इतका असतो आणि ग्रसनी मोठी असून तिला कल्लविदरे असतात. कशासाठी, तर श्वसन करण्यासाठी. हे एकलिंगी असतात आणि ह्यांचं उदाहरण अँफिऑक्सस आहे. त्यानंतर पुढचा जो संघ हे येतो तो म्हणजे संघ म्हणजे व्हर्टिब्रेट. ठीक आहे, व्हर्टिब्रेटा समपृष्ठरज्जू मधला. मग व्हर्टिब्रेट्स मध्ये कोण येतात बघा, पृष्ठरज्जूंचे रूपांतर पाठीच्या कण्यात झालेले असते व्हर्टिब्रेट्स मध्ये. व्हर्टिब्रेट्सचं जे काही असतं ते त्यांचं जे पृष्ठरज्जूंचं जे रूपांतर असतं ते पाठीच्या कण्यात झालेलं असतं. आपल्यामध्ये पाठीचा कणा असतो बघा, त्यामध्ये किती हाडे असतात, तर हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा, आपल्या पाठीच्या कण्यामध्ये किती हाडं असतात. शिर पूर्णपणे विकसित असते. मेंदू कवटीत संरक्षित असतो, ज्याचे बाह्य संरक्षण होते. जसं आपला मेंदू कवटीमध्ये एकदम सुरक्षित असतो. त्यानंतर अंतकंकाल अस्थिमय असते. मग ह्यांची जी 6 वर्गात विभागणी केलेली आहे ती पुढे केलेली आहे. कशी केलेली आहे बघूया आता. वर्ग पहिला ज्यामध्ये येतो सायक्लोस्टोमॅटा. सायक्लोस्टोमॅटा हा परत कोणाचा आहे, तर व्हर्टिब्रेटाचा एक वर्ग आहे. आणि ह्याची जी विभागणी झालेली आहे ती कशा प्रकारे केली आहे बघा. हे जबडी विरहित चुशीमुख असते. यांची त्वचा जी असते ती मृदू व खवले विरहित असते. अयुग्मित पर असतात ह्यांचे आणि बहुतेक बाह्य परजीवी असतात. मग यांची उदाहरण बघा काय काय आहेत, पेट्रोमायझॉन आणि मिक्झिन ही सायक्लोस्टोमॅटाची उदाहरणे आहेत जी आपल्याला माहित पाहिजे. उदाहरणेच एक्झाम मध्ये जास्त करून विचारतात आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी. ठीक आहे, पुढचा आहे पायसेस, ज्यांना आपण पिसेस सुद्धा म्हणतो. आणि ह्या पायसेस मध्ये कोण कोण येतात, तर ह्या पायसेस मध्ये मासे येतात. ठीक आहे, पायसेस म्हणजे काय, तर मत्स्यवर्ग. ह्या मत्स्यवर्ग म्हणजे सगळ्यांनाच माहित आहे की ह्यांचा अधिवास जो असतो तो गोड्या पाण्यातही असतो आणि खाऱ्या पाण्यात असतो. यांचे जे काही नावे असतात हे स्थानिक असतात तिथल्या नावावरून. आणि त्यानंतर हे जे प्राणी असतात हे पूर्णपणे जलचर असून जलीय जीवनासाठी अत्यंत अनुकूलित आहेत. शरीर दोन्ही टोकाला निमुळते असते पोहण्यासाठी किंवा त्यांना त्यामध्ये स्विमिंग करण्यासाठी, व खरखरीत असते कारण त्यावर खवल्यांचं आच्छादन असतं. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्वसनासाठी आच्छादित जे असतात, आच्छादित व अनाच्छादित कल्ले असतात. माशांना कल्ले असतात ना, मासे श्वसन कशाद्वारे करतात, तर कल्ल्यांच्या द्वारे करतात. बघा, श्वसन कल्ल्याद्वारे करतात हे.
आणि महत्वाचं म्हणजे पाण्यात पोहण्यासाठी परांच्या जोड्या सुद्धा असतात, पाणी मागे मागे ढकलण्यासाठी आणि दिशा बदलण्यासाठी सुद्धा त्यांना त्यांचा उपयोग करता येतो. आणि हृदय ह्यांचे जे असते ते 2 कप्प्यांचे बनलेले असते. मग पायसेस किंवा मत्स्य वर्गामध्ये हृदय किती कप्प्यांचे असते तर माहित पाहिजे, ते 2 कप्प्यांचे असते. ठीक आहे. आणि ह्यांना श्वसनासाठी कल्ले असतात. मग बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे शीत रक्ती असतात. यांचं जे रक्त असतं ते शीत असतं, कोल्ड ब्लडेड ज्यांना म्हटलं जातं. आणि सगळ्यात अजून एक महत्वाची गोष्ट, ती असंख्य अंडी घालतात. आणि यांची उदाहरणे आहेत डॉगफिश, रोहू, जी इथं उदाहरणामध्ये किंवा डायग्राम्स मध्ये मी दाखवलेले आहेत. हा जो आहे हा डॉगफिश आहे किंवा त्यालाच स्कॉलिओडॉन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं तर स्कॉलिओडॉन, SCOLIDION, स्कॉलिओडॉन किंवा स्कॉलिडॉन म्हटलं जातं किंवा त्यालाच आपण डॉगफिश असं म्हणतो. ठीक आहे. हा बघा याचा डोळा आहे. त्यानंतर काही महत्वाची ही पार्श्व सममिती असेल ह्यामधून, म्हणजे यांना एक कणा आहे, शरीराची रचना एकदम हे करण्यासाठी कणा आहे. त्यानंतर ही कल्लविद्रे असतील इथले, ज्याने ते श्वसन करतात. आणि त्यानंतर हे वक्षपर किंवा पृष्ठपर, ज्यामुळे त्यांना पोहण्यासाठी मदत होते. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा हा जो असेल हा रोहू आहे. हा गोड्या पाण्यात मिळतो आणि आपण आवडीने खातो याला. ठीक आहे. कटला, रोहू वगैरे माशा खाल्ल्या जातात. ह्याला लॅबिओ सुद्धा म्हटलं जातं. रोहूचं दुसरं नाव काय आहे तर याला लॅबिओ सुद्धा म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये परत डोळा आणि त्यानंतर ह्यांच्यावर बघा ही अशी रचना जी दिसते, हे खवले आहेत. हे खवल्यामुळेच ह्यांचं शरीर खडबडीत होतं. ठीक आहे. आपण सरळ सरळ यांना हात लावू शकत नाही. आणि त्यानंतर हे वक्षपर जे असतात ह्यांच्यामुळे ते पोहू शकतात. तर मग हा झाला डॉगफिश किंवा त्यालाच आपण स्कॉलिओडॉन म्हणतो. आणि हा आहे रोहू, त्यालाच आपण लोबिओ म्हणतो. तर हे कोणत्या गटात येतात तर हे पायसेस या वर्गात येतात, ज्यांना आपण मत्स्य वर्ग असं म्हणतो. ठीक आहे. मग हे दोन्ही पाण्यात आढळतात, खाऱ्या पाण्यात सुद्धा आढळतात आणि गोड्या पाण्यात सुद्धा आढळतात. त्यानंतर महत्वाचं म्हणजे हे शीत रक्ती आहेत. यांचं रक्त कोल्ड असतं, कोल्ड ब्लडेड अॅनिमल्स आहे ते. ठीक आहे. पुढचा वर्ग बघूया, ज्याला आपण अॅम्फिबिया म्हणतो. मग अॅम्फिबिया म्हणजे काय तर हे पाण्यात सुद्धा आढळतात आणि हे जमिनीवर सुद्धा आढळतात, म्हणून त्यांना अॅम्फिबियन्स म्हणजेच उभयचर असं म्हटलं जातं. अॅम्फिबियन्स म्हणजे काय तर उभयचर प्राणी. त्यानंतर बघा ह्यांच्या शरीरावर खवले नसतात. ह्यांची जी त्वचा असते मृदू श्लेष्म असते. मृदू म्हणजे एकदम मऊ मऊ असते. यांच्या हृदयाला 3 कप्पे असतात. माशांमध्ये किती कप्पे होते तर 2 कप्पे होते. अॅम्फिबियन्स मध्ये 3 कप्पे असतात. आणि हे एकलिंगी आणि अंडज असतात, हे अंडी देतात. आणि ह्यांना बाह्यकर्ण सुद्धा असतो. उदाहरणार्थ बघा बेडूक, टोड वगैरे. ठीक आहे. तर ही अॅम्फिबियन्सची उदाहरणे आहेत जी आपल्याला लक्षात ठेवायची. ह्याच्यामध्ये टोड आणि सॅलॅमेंडर सुद्धा येतात. ह्या सॅलॅमेंडरचा सुद्धा ह्याच ह्याच्यामध्ये, सॅलॅमेंडर ज्याला म्हटलं जातं त्याचा ह्याच ह्याच्यामध्ये काय होतो समावेश केला जातो. ठीक आहे. तर मग हा होता तिसरा वर्ग, ज्याला आपण अॅम्फिबिया म्हणतो. अॅम्फिबिया म्हणजे काय तर पाण्यात आणि जमिनीवर राहणारे, ज्यांना आपण उभयचर असं म्हणतो. पुढचा बघा महत्वाचा रेप्टिलिया, सरपटणारे प्राणी, साप वगैरे. ठीक आहे. साप, पाल हे जे असतात हे सरपटत असतात. मग ह्यांना रेप्टिलिया म्हणजेच सरपटणारे म्हणतो. आणि ह्यांची जे काही महत्वाचे जे काही वर्ग आहेत, मग हे प्राणी जे आहेत हे शीतरक्तीच आहेत. पुन्हा हे शीत म्हणजेच कोल्ड असतात, कोल्ड ब्लडेड असतात. आणि हे बहुसंख्येने भूचरच असतात, जमिनीवरच आढळतात. ह्यांचे पाय असतात जे खूप लहान असतात किंवा त्यांना पायच नसतात. जसं बघितलं का सापाला पाय नसतात, किंवा सापामध्ये अजून दुसरे काही प्राणी वगैरे बघितले त्यांना छोटे छोटे पाय असतात. जसं पालीला बघितलं तर खूप छोटे छोटे पाय असतात. तिचे पाय खूप लहान असतात किंवा त्यांना पायच नसतात. दोन्ही कंडिशन असू शकतात. त्यामुळे ते सरपटत असतात. आणि त्वचा यांची कोरडी असते, खडबडीत आणि खवलेयुक्त असते. उदाहरणार्थ मगरीची वगैरे त्वचा बघितली तर बघू शकता तुम्ही, एकदम खडबडीत असते. तिला हात सुद्धा नाही लावा वाटत आणि हात लावू पण नाही शकत आपण. ठीक आहे. त्यानंतर बघा यांचं जे शरीर असतं ते डोके, मान, धड व शेपूट या भागांमध्ये काय असतं ते डिव्हाइड झालेलं असतं. यांचं जे श्वसन असतं हे केवळ फुफ्फुसांमार्फतच करतात, लंग्स मार्फत. त्यानंतर हे एकलिंगी अंडज असून फलन शरीराअंतर्गत होते त्यांचं. आणि बहुतेकांना 3 कप्प्यांनी बनलेले हृदय असते. उदाहरणार्थ याला म्हणजे एक्सेप्शन जर सांगायचं झालं तर एक अपवाद म्हटलं तर मगर जी असते ह्या मगरीला 4 कप्प्याचं हृदय असते. जास्त करून प्राण्यांचं जे हृदय आहे रेप्टिलिया वर्गातील हे 3च असतं. पण मगर याला एक अपवाद आहे, हिचं जे हृदय असतं हे 4 कप्प्यांचं बनलेलं असतं. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवायचा फरक महत्वाचा. मग ह्यांचं उदाहरण काय येईल मग पाल, कासव, त्यानंतर सरडा, मगर. आणि पाय
असणारे सरीसृप म्हणजे धामण, धामण सुद्धा साप या गटातीलच येते, पिवळा पिवळा आकार रंग असतो तिचा. त्यानंतर अजगर सगळ्यात मोठा, आणि त्यानंतर नाग, यांना पाय नसतात. कासव, पाल यांना पाय असतात, छोटे छोटे पाय असतात. ठीक आहे, तर मग बघा रेप्टिलिया हा वर्ग आहे आणि ह्यामध्ये सरपटणारे प्राणी आढळतात तिकडे. सरीसर्प ज्याला म्हटलं जातं. ठीक आहे, सगळ्यात घरात आपल्याला बघायला मिळते पाल, त्यानंतर सरडा वगैरे, कासव सुद्धा बघू शकता. आणि शॅमिलियॉन म्हणजेच शॅमिलियॉनचा असा गुणधर्म आहे की हा जो शॅमिलियॉन सरडा प्रकारातील आहे हा कसाही रंग तिथं स्वतःचा बदलू शकतो. कशापासून संरक्षण करण्यासाठी, जे काय बाकीचे प्राणी वगैरे असतात त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून तो वेगवेगळे रंग बदलतो. आणि हा जो शॅमिलियॉन आहे हा रंग बदलणारा सरडा म्हणून ओळखला जातो, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचा जो वर्ग आहे तो खूप महत्वाचा आहे, ज्याला आपण एव्स किंवा त्यालाच आपण पक्षी वर्ग सुद्धा म्हणतो. मग पक्षी वर्ग सगळ्यांनाच माहिती आहे, यांचं वजन खूप कमी असतं, यांचे शरीर जे असतं ते खूप लाईट वेट असतं, उडण्यासाठी मदत व्हावी म्हणून. मग बघा हे प्राणी उष्ण रक्ताचे असतात, हे गरम रक्त असतं यांचं. हे पूर्णपणे खेचर जीवनासाठी अनुकूलित झालेले असतात. आणि याची उदाहरण म्हणजे पोपट, बदक, चिमणी जे काय असतील ते. हे एकलिंगी असतात आणि अंडी देणारी असतात. यांची जी हाडे असतात खूप पोकळ असतात आणि खूप लाईट वेट असतं, वजनाने खूप हलकी असतात. वजनाने जर यांची हाडं जड असती तर हे उडू शकले नसते, म्हणून त्यांची हाडं जी असतात ती पोकळ आणि हलकी असतात. ह्यांच्या हृदयाला 4 कप्पे असतात. बाह्यमुखाचे चोचीत रूपांतर झालेलं असते असं असतं. ठीक आहे, तर ही चोच असेल, फॉर एक्झाम्पल हा पक्षी असेल तर याची चोच असेल. मग हे जे बाह्यमुख आहे याचं चोचीत रूपांतर झालेलं असतं आणि पुढच्या पायाचे पंखात रूपांतर झालेले असते. असा हा महत्वाचा पक्षी वर्ग आहे, ज्याचे उदाहरण आपल्याला माहित पाहिजे की हे जे श्वसन वगैरे असतं हे फुफ्फुसाद्वारे करतात. आणि ह्यांचं जे शरीर असतं हे दोन्ही टोकाला निमुळतं असतं आणि पोकळ हाडांमुळे त्यांचं शरीर खूप हलकं असतं, म्हणून ते सहज उडू शकतात. ठीक आहे, तर हे आहे पक्षी वर्ग किंवा एव्स बद्दल. त्यानंतर पुढचा आणि महत्वाचा वर्ग आहे मॅमेलिया, ज्याला म्हटलं जातं किंवा मॅमल, किंवा त्यांनाच आपण सस्तनी वर्ग सुद्धा म्हणतो. ठीक आहे, कुठला सस्तन, तर मग सस्तन मध्ये आपण सुद्धा येतो मॅमल्स किंवा सस्तन वर्ग. मग हे प्राणी जे आहे हे अतिशय उत्क्रांत आहेत किंवा उत्क्रांती यांची जे काही बदल झालेले आहेत यांच्या शरीरामध्ये अतिशय उत्क्रांत असतात हे. त्यानंतर हे उष्ण रक्ती असतात, ह्यांचं जे रक्त असतं ते उष्ण असतं. ठीक आहे, त्यानंतर बघा हे प्रामुख्याने भूचर व आसपासच्या पर्यावरणाशी पूर्णपणे अनुकूलित झालेले असतात. दूध स्रवणाऱ्या ह्यांच्यामध्ये ग्रंथी असतात आणि त्याद्वारे ते आपल्या पिलांचे पोषण करतात. जसं आई बाळाला दूध पाजवते किंवा गाय तिच्या पिलाला दूध पाजवते. ठीक आहे, तिचं जे काही कालवड किंवा कोंड वगैरे होतं त्याला दूध पाजवते. म्हणजे ह्यांच्यामध्ये दूध स्रवणाऱ्या ग्रंथी असतात. आणि शरीरावर केसांचे आच्छादन असते. त्वचेमध्ये स्वेद ग्रंथी, ज्याला आपण घाम ग्रंथी किंवा घर्म ग्रंथी म्हणतो, ज्याद्वारे आपल्या शरीराच्या बाहेर घाम पडतो. आणि त्यानंतर तैल ग्रंथी असतात. ठीक आहे, ज्यामधून फॅट वगैरे प्रोटीन वगैरे जास्त जर तिथे झाले असतील तर आपल्या शरीराच्या बाहेर पडण्यासाठी या 2 ग्रंथी असतात. हे एकलिंगी आणि जरायुज असतात. आता जरायुज म्हणजे काय तर एकलिंगी प्लॅटिपस आणि एकिडना जे आहेत ना ही अंडी घालतात. प्लॅटिपस आणि एकिडना हे मॅमल्स आहेत पण ही अंडी घालतात. आणि ह्या आपल्या जो पिलांना जो जन्म देतात हे प्लॅटिपस आणि एकिडना हे अंड्यांमार्फतच देतात. पण मानव किंवा बाकीचे गाई म्हशी वगैरे अंडी नाही घालत, म्हणून यांना जरायुज वगैरे म्हटलं जातं. ठीक आहे, मग हे श्वसन कशा प्रकारे करतात तर मग फुफ्फुसाद्वारे, फुफ्फुसांचे जे काही आपल्या शरीरामध्ये ज्यांना आपण लंग्स म्हणतो त्याद्वारे आपण यांचं श्वसन करत असतो बाहेरच्या ऑक्सिजनचं. आणि ह्यांच्या हृदयाला महत्वाचं म्हणजे 4 कप्पे असतात, हलणारे जबडे असून तोंडात दात असतात. ठीक आहे, डोळ्यांच्या पापण्यांची हालचाल होते जशी आपल्या पापण्यांची हालचाल होते. आणि हलणारा बाह्य कर्णही यांच्यामध्ये असतो. मग छाती व उदर पोकळी ह्यांच्यामध्ये स्नायुमय पडदा असतो. आणि त्यानंतर स्वरयंत्राच्या मदतीने हे प्राणी ध्वनी निर्मिती सुद्धा करू शकतात. ठीक आहे, मग आपण बोलतो ना वगैरे तर ध्वनी निर्माण करतो तिकडे कशाच्या सहाय्याने तर हे जे स्वरयंत्र आहे त्याच्या सहाय्याने. मग ह्याची उदाहरणे काय काय असतील तर मग ह्यांची उदाहरणे सगळ्यांनाच माहित आहे. पहिलं आहे वटवाघूळ. वटवाघूळ रात्रीला उडत असतं पण हे आपल्या पिलांना जन्म देतं, म्हणजे त्याच्या पिलांना ते जन्म देतं. त्यानंतर खार, त्यानंतर आपण मानव, त्यानंतर सिंह, माकड अशी बरीचशी उदाहरणं तुम्हाला इथं बघायला मिळतील. सो फ्रेंड्स, हे काही महत्वाचे संघ होते ज्यामध्ये प्राणीसृष्टी बघितलेली आपण.
प्राणीसृष्टी ही मेटाझोआ म्हणजेच पाठीचा कणा आणि त्यानुसार असमपृष्ठ रज्जू आणि समपृष्ठ रज्जू असणारे प्राणी आपण बघितले। असमपृष्ठ मध्ये आपण संघ बघितले, पोरिफेरा, सिलेंट्रेटा, प्लॅटीहेल्मिंथिस, निमॅटोहेल्मिंथिस, अॅनिलिडा, ऑर्थ्रोपोडा, मोलस्का, इकॅनोडर्मॅटा आणि हेमिकॉर्डेटा। आणि त्यानंतर समपृष्ठ रज्जू मध्ये वर्ग बघितले आपण, सायक्लोस्टोमॅटा, पायसेस, अँफिबिया, रेप्टिलिया, एव्ज म्हणजेच पक्षी, मॅमिलिया म्हणजेच सस्तन प्राणी। एवढा सगळा अभ्यास आपण ह्या व्हिडिओत केलेला आहे। या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, तो आहे प्राणी वनस्पती वर्गीकरणातून, आणि वनस्पती वर्गीकरणावरही बरेचसे प्रश्न विचारले जातात। सो फ्रेंड्स, लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि खूप जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून येथे जी एक्झाम आहे, तर ज्या कुठल्या एक्झाम्स असतील, 8 एप्रिलला राज्यसेवा प्री आहे, त्यानंतर कंबाईंड आहे, ठीक आहे, PSI ST आहे, त्यानंतर बऱ्याचशा एक्झाम्स किंवा फॉरेस्ट्री वगैरे एक्झाम येईल, त्यानंतर एक्साइजची एक्झाम पण आहे, तर त्यांना पण ह्या गोष्टीचा फायदा होऊ द्या जे क्लासेस वगैरे अफोर्ड करू शकत नाहीत। सो थँक्स फॉर वॉचिंग।